Hello, my friends. Once again, welcome to my channel. 12वी मानसशास्त्र टॉप 25 वस्तुनिष्ठ प्रश्नोत्तरे 12th क्लास सायकोलॉजी मल्टिपल चॉईस क्वेश्चन अँड आन्सर्स टॉप 25. पहिलं, सामान्य कौशल्याचे स्वरूप टिंबटिंब आहे. सामान्य समुपदेशकाद्वारे लाभार्थीबाबत दर्शविला जाणारा सकारात्मक आधार टिंबटिंब असावा. बिनशर्त देहबोली आणि हावभावाचा अर्थ टिंबटिंबप्रमाणे बदलतो. संस्कृती तदनुभूती म्हणजे इतरांच्या टिंबटिंबबाबत संवेदनशील असणे होय. गरजा संदेश घेऊन जाण्याची क्षमता असलेले कोणतेही माध्यम म्हणजे टिंबटिंब होय. मार्ग मनुष्य व पर्यावरण यांच्यातील आंतरसंबंधाचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे टिंबटिंब होय. पर्यावरणीय मानसशास्त्र टिंबटिंबने मानव पर्यावरण नातेसंबंधाकडे पाहण्याचे 3 दृष्टिकोन सांगितले. स्टोकोल्स टिंबटिंब डेसिबल गोंगाटामुळे बहिरेपणा येऊ शकतो. 120 डेसिबल. गर्दीवर प्रभावी संशोधन टिंबटिंब यांनी केले. जॉन कलहन टिंबटिंब पर्यावरणात सजीव आणि निर्जीव वस्तूंची संरचना संतुलन राखण्यासाठी झाली आहे. नैसर्गिक अनुसारिता बाह्य शिक्षा किंवा बक्षिसांचा परिणाम असते, त्यास टिंबटिंब असे म्हणतात. आज्ञाधारकता मुझफ्फर शरीफ यांनी टिंबटिंब या विषयावर महत्त्वाचा प्रायोगिक अभ्यास केला. समूहांतर्गत संघर्ष इव्हान पॅव्लॉव यांनी शोधलेली पद्धती टिंबटिंब होय. अभिजात अभिसंधान सामान्य प्रतिगामित्व नेहमी टिंबटिंब यांच्यामध्ये आढळून येते. वृद्धावस्था टिंबटिंब म्हणजे पसंती किंवा नापसंती होय. अभिवृत्ती फिट्स हिडर यांनी टिंबटिंब सिद्धांत मांडला. संतुलन साधक अभिसंधानाला टिंबटिंब असे म्हणतात. व्यापारात्मक अभिसंधान टिंबटिंब यांनी अभिवृत्ती या संकल्पनेचा उपयोग सर्वप्रथम केला. हर्बर्ट स्पेन्सर विशिष्ट वस्तू घटना आणि परिस्थितीची अप्रमाणशीर आणि अतार्किक भीती म्हणजे टिंबटिंब होय. भयगंड व्यक्तीच्या शरीराचे सामान्य तापमान हे टिंबटिंबच्या जवळपास असते. 97 डिग्री फॅरनहाइट. चिकित्सा मानसशास्त्रज्ञांच्या मते टिंबटिंब हे आधुनिक जीवनातील महत्त्वाचे अंग आहे. अपसामान्यता DSM वर्गीकरण प्रणालीत विकृतीचे वर्गीकरण टिंबटिंब आधारे केले जाते. लक्षणांच्या टिंबटिंब म्हणजे उंच जागेची भीती होय. ॲक्रोफोबिया टिंबटिंब म्हणजे झेनोफोबिया होय. अपरिचित टिंबटिंब म्हणजे उघड्या अथवा अनोळखी जागेची भीती होय. ॲग्रोफोबिया